सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। स्टार प्रवाहावरील लग्नाची बेडी या मालिकेतून घराघरात पोहोचलेला राघव अर्थात संकेत पाठक कणकवलीत हिरो या शॉर्ट फिल्मच्या निमित्तानं तो आला होता। या शॉर्ट फिल्मचे लेखक आणि दिग्दर्शक रोहित मोहिते यांनी चित्रीकरणासाठी कणकवलीतील शाळा आणि इतर लोकेशनची निवड केली आहे, तर पार्श्वसंगीत मितेश चिंदरकर यांनी दिलाय। या निमित्त त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी। पाहूया। कोकण म्हणजे पर्यटन। या पर्यटन जिल्ह्यामध्ये बहुतेक कलाकार येऊन गेले, काही दिग्गज कलाकारही येऊन गेले आहेत। तशाच पद्धतीने आज कणकवलीमध्ये शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने, हिरो या शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने स्टार प्रवाहावर ज्यांनी मुख्य भूमिका निभावली आहे ते संकेत पाठक सर हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आज जाणून घेणार आहोत। कोकणामध्ये ते पहिल्यांदा आलेले आहेत, कशा पद्धतीचं वातावरण वाटलं, काय वाटलं हे जाणून घेणार आहोत। पाठक सर, आज आपण पहिल्यांदा शॉर्ट फिल्मच्या निमित्ताने कोकणामध्ये आलात, कसं वाटलं आमचं कोकण? सर्वात अगोदर धन्यवाद कोकण साथचा। आणि पहिल्यांदाच मी येतोय इथे कणकवलीमध्ये आणि प्रसन्न वातावरण। मी पहाटे कधीतरी पोचलो इकडे आणि मला अशी थंडी जाणवली कानांना, त्यामुळे एक वेगळं वातावरण अनुभवायला मला मिळालं आणि खरंच खूप मज्जा आहे, गंमत आहे। आणि मी इथे एका स्कूलमध्ये आता शूट करत आहोत एका शॉर्ट फिल्मचं, ज्याच्याबद्दल तुम्हाला लवकरच कळेल। आणि ओव्हरऑलच माझा जो एक्सपिरियन्स आहे तो खूपच व्हायब्रंट आहे आणि इथले जे सगळे मुलं आहेत लहान लहान ते ऑलरेडी ओळखतात आणि त्यांचे जे पालक आहेत, टीचर्स आहेत, ते खूपच वेलकमिंग आहेत आणि खूप वॉर्म हार्टेडली सगळ्यांनी वेलकम केलं माझं आणि त्याबद्दल खरंच मी खूप आभारी आहे त्यांचा। आमचं कोकण हे पर्यटन जिल्हा म्हणून ओळखलं जातं। कोकणामधली कुठली ठिकाणं तुम्ही बघितलीत, काय सांगता किंवा आवडलीत काय? कोकणात मी आयुष्यातच पहिल्यांदा येतोय गोवा सोडून, म्हणजे गोवा पण मी कोकणातच धरतो। तर मी हे जे मूळ कोकण आहे कणकवली, इथे मी आयुष्यातच पहिल्यांदा आलेलो आहे, त्यामुळे हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, पहिलाच अनुभव आहे आणि तो आत्तापर्यंत तरी जितके काही तास मी इथे घालवले आहेत सकाळपासून, तो खरंच खूप सुखद आहे। आणि आता दिवसभरात वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही शूट करणार आहोत, वेगवेगळ्या लोकेशन्सवर, तर आय एम शुअर अजून गमतीदार गोष्टी मला बघायला मिळतील आणि अनुभवायला मिळतील। ह्या हिरोची शॉर्ट फिल्म होते, त्याबद्दल काय सांगता? हो, एक हिरो नावाची शॉर्ट फिल्म करायला इथे आलेला आहे आणि आय गेस इथे मी एकटाच हिरो नाही, इथे खूप सारे हिरो आहेत। तुम्हाला असे, तुम्ही थोडासा कॅमेरा पॅन कराल तर तुम्हाला दिसेल। चला हाय करा सगळेजण। आणि ह्या साईडला पण आहे, इकडे पण भरपूर आहेत, छोटे छोटे हिरोईन आहेत माझ्याकडे, तर हाय करा। तर सगळे हिरोईन्स इथे जमलेले आहेत बेसिकली ही शॉर्ट फिल्म करण्यासाठी आणि खरंच खूप कोऑपरेटिव्ह आहेत सगळे आणि एकंदरीतच जो अनुभव आहे तो खूपच धमाकेदार आहे। बाकी शॉर्ट फिल्मबद्दल म्हणाल तर एक युनिक स्टोरी आहे, त्याच्यामध्ये एक सोशल मेसेज आहे आणि ती जेव्हा ती पूर्ण होईल तेव्हा सगळ्यांना बघायला मिळेलच वेगवेगळ्या माध्यमातून आणि त्याच्यामध्ये मी पात्र करतो आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळेल आणि मी अशी आशा करतो की तुम्हाला तेही खूप आवडेल। निश्चितच हे होते संकेत पाठक सर, त्यांनी सांगितलेलं आहे कोकणामध्ये आपल्याला येऊन खूप बरं वाटलं। आपण पहिल्यांदाच कोकणामध्ये आलो आहोत आणि कोकणामध्ये निसर्ग सौंदर्य आपल्याला भारावून सोडणारं आहे। कोकणातील बहुसंख्य हिरे आहेत ते देखील येथे घडलेले आहेत आणि जे आताची सध्याची परिस्थिती आहे आपण पाहणार आणि याचा आनंद घेणार आहोत। त्यामुळे कोकण आणि आपलं हे नातं हे अतूट राहणार आहे। त्यामुळे अशाच पद्धतीने कोकणातील लोकांनी आमच्या शॉर्ट फिल्मला देखील भरभरून प्रतिसाद द्यावा अशीच त्यांनी मागणी केली आहे। उमेश बुचडे, कोकण साथ लाईव्ह, कणकवली। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्हचं फेसबुक पेज।